हेलो एवरीवन, इन प्रीवियस क्लासेस वी हैड सीन अबाउट द स्ट्रक्चर ऑफ अ बॉन्डेड लैबोरेटरी। बिफोर दैट वी हैड सीन द ब्रीफ इंट्रोडक्टरी पार्ट ऑफ दिस चैप्टर एंड द डिफरेंट डेफिनेशंस, मेडिसिनल प्रिपरेशन, डेफिनेशन ऑफ टॉयलेट प्रिपरेशन, रेस्ट्रिक्टेड प्रिपरेशन, डिनेचुरेटेड स्पिरिट, अल्कोहल, देन एक्साइज ऑफिसर, स्पिरिट स्टोर, फिनिश स्टोर, दैट वी हैड सीन। देन आफ्टर दैट वी हैड स्टार्टेड मैन्युफैक्चर। सो इन दैट मैन्युफैक्चरिंग देर आर, इट इज़ कैटेगराइज एज अ मैन्युफैक्चर इन बॉन्ड एंड मैन्युफैक्चर आउटसाइड द बॉन्ड। देन वी हैड सीन बॉन्डेड लैबोरेटरी और इट्स ऑल्सो कॉल्ड बॉन्डेड मैन्युफैक्टरी। सो बॉन्डेड मैन्युफैक्टरी मीन्स वॉट? इट्स अ प्लेस वेयर दैट ड्यूटी हैज़ नॉट बीन पेड, मीन्स दैट टैक्सेस हैज़ नॉट बीन पेड, बिकॉज इन द बॉन्डेड लैबोरेटरी द अल्कोहल और ओपियम, इंडियन हेम्प, नार्कोटिक ड्रग्स आर प्रोड्यूस फॉर द मेडिसिनल पर्पजेस ओनली। We had seen the layout of that bonded laboratory also, that it has only one entrance, only one door to each compartment. Then there are the all the doors are secured by the excise ticket locks. Then vessels are also these vessels of the storage of alcohol, opium and all, they are also secured by excise ticket lodge. Then we had seen in brief the structure of a spirit store, that is one room for manufacture medicinal premises, one room for finish medicinal preparation, then one room for manufacturing of toilet preparations, one room for the storage of a finished toilet preparation, then serial number, then its name of that particular room that should be painted on the wall of that room, then gas and electric connections are such that their supply should be securely cut off at the end of the work. Then we had seen in detail about the window structure, window of the bonded premises. It should be provided with iron rods and strong mesh. Then all pipes from the sinks and wash basins, they are discharged in general drainage systems. Then vessels containing alcohol, narcotic and finished preparation should secured with excise ticket locks, that we had seen in the previous part. Then now we are going to see the next part, manufacture in bond, in that manufacturing of the alcoholic preparation, that means the procedure काय आहे, that how it is done, manufacturing जे काही आहे हे कसं केलं जातं, त्याची प्रोसिजर काय आहे हे आता आपल्याला बघायचं आहे. सो manufacture in bond means manufacture of medicinal and toilet preparations containing alcohol, opium, Indian hemp, other narcotic drugs and narcotics in presence of excise staff in bonded laboratory. म्हणजे हे जे मॅन्युफॅक्चरिंग आहे, मॅन्युफॅक्चरिंग इन बॉन्डमध्ये, की हे कशासाठी, जर मॅन्युफॅक्चर काय करायचं असेल, मेडिसिनल अँड टॉयलेट प्रिपरेशन्स, की ज्याच्यामध्ये काय आहे, अल्कोहोल आहे, ओपियम आहे. सो हे एक्साइज स्टाफ म्हणजे एक्साइज ऑफिसर्सच्या प्रेझन्समध्येच केलं जातं मॅन्युफॅक्चरिंग. देन अल्कोहोल और रेक्टिफाईड स्पिरिट इज रिक्वायर टू प्रोक्युअर्ड विदाउट इज ओके जे स्पिरिट आपल्याला लागतं इज प्रोक्युअर्ड विदाउट पेमेंट ऑफ एक्साइज ड्युटी अँड मॅन्युफॅक्चरर हॅज टू एंटर इन टू बॉन्ड विथ सिक्युरिटी फॉर ड्यू पेमेंट ऑफ एक्साइज ड्युटीज बिफोर रिमूवल ऑफ गुड्स फ्रॉम बॉन्डेड मॅन्युफॅक्चरिंग. म्हणजे काय की अल्कोहोल और रेक्टिफाईड स्पिरिट हे आपल्याला लागणार आहे ह्याच्या मॅन्युफॅक्चरिंगसाठी. सो दॅट कॅन बी प्रोक्युअर्ड म्हणजे दॅट कॅन बी ऑप्टेन विदाउट द पेमेंट ऑफ एक्साइज ड्युटी. म्हणजे कोणताही ज्यादा पैसे त्याच्यावरती टॅक्स न देता ते आपल्याला काय करता येतं, मॅन्युफॅक्चरिंग पर्पजेससाठी आपण ते प्रोक्युअर करू शकतो, ऑप्टेन करू शकतो. अँड see, then after that when it is goes into the market, then that time that manufacturer has to enter into bond with security for due payment of excise duties, means before removal of goods from bonded manufacturing.
Then now we will see what is the procedure for procuring the rectified spirit. Now to procure means what? To obtain. So that procedure we will see. So rectified spirit for manufacture in bond under is manufactured in bond is obtained under bond from any distillery or spirit warehouse which is approved by the excise commissioner. ह्याच्यासाठी जे rectified spirit alcohol आपल्याला लागणार आहे preparation साठी medicinal and toilet preparation च्या, so ते काय केलं जातं, कुठून जे काही आहे ते कुठून ऑप्टेन केलं जातं, तर स्पिरिट स्टोअरमधून, स्पिरिट स्टोअर और त्याला डिस्टिलरी स्टोअर असं सुद्धा बोलतात. आणि ते अप्रूवल त्याला कोणी दिलेलं असतं, एक्साइज कमिशनर्स जे असतात त्या एक्साइज कमिशनर्सने त्यांना अप्रूवल दिलेलं असतं. देन नंतर काय करावं लागतं, अँड इंडेंट इन ट्रिप्लिकेट, तीन फॉर्म, ओके तीन फॉर्ममध्ये. इंडेंट म्हणजे ते जे पत्र असतं, म्हणजे तो परमिशनचं जे पत्र असतं त्याच्या तीन कॉपीज बनवाव्या लागतात, विच इज काउंटर साइन बाय दी ऑफिसर इनचार्ज फ्रॉम एनी डिस्टिलरी और स्पिरिट स्टोअर. मीन्स अँड इंडेंट इन ट्रिप्लिकेट विच इज काउंटर साइन बाय दी ऑफिसर इनचार्ज ऑफ दॅट लॅबोरेटरी. ऑफिसर इनचार्ज फ्रॉम द लॅबोरेटरी इज प्रिपेअर्ड इन दी प्रिस्क्राईब फॉर्म. ते बनवलं जातं, एक म्हणजे तो जो फॉर्म असतो, पत्र असतो, ते तीनमध्ये बनवलं जातं, तीन त्याच्या कॉपीज बनवल्या जातात. आणि ते साईन कोण करतं, ऑफिसर इनचार्ज असेल त्या लॅबोरेटरीचा, तो ते काय करतो तर साईन करत असतो. देन त्याच्यामधलं जे ओरिजिनल आहे, द तीन कॉपीज बनवलेले आहेत, सो द ओरिजिनल इज सेंड टू दी डिस्टिलरी और स्पिरिट वेअरहाऊस बाय दी लायसन्सी ऑफ बॉन्डेड मॅन्युफॅक्टरी. तो जो लायसन्सी आहे, तो लायसन्सी त्याच्यामधलं जे ओरिजिनल आहे ते सेंड कोणाला करतो, त्या स्पिरिट वेअरहाऊसला. बॉन्डेड मॅन्युफॅक्टरीचा जो कोणी लायसन्सी आहे तो त्याच्यामधली एक कॉपी, मीन्स जी ओरिजिनल कॉपी आहे, इज सेंड टू दी डिस्टिलरी और स्पिरिट वेअरहाऊस. देन नेक्स्ट डुप्लिकेट सेकंड कॉपी इज सेंट थ्रू ऑफिसर इनचार्ज टू द डिस्टिलरी और स्पिरिट वेअरहाऊस. हे दुसरी कॉपी जी काही आहे त्याची, ती ऑफिसर इनचार्ज आहे त्याचा, इज सेंट थ्रू दी ऑफिसर इनचार्ज टू द डिस्टिलरी और स्पिरिट वेअरहाऊस. मीन्स एक कॉपी जी आहे ओरिजिनल, ती काय केली जाते, डिस्टिलरी और स्पिरिट हाऊसला लायसन्सीज जे असतात ते पाठवतात. दुसरी कॉपी जी आहे, इट सेंड थ्रू ऑफिसर इनचार्ज टू द डिस्टिलरी और स्पिरिट वेअरहाऊस, म्हणजे बॉन्डेड लॅबोरेटरीचा एक कॉपी लायसन्सी सेंड करतो स्पिरिट वेअरहाऊसला. देन दुसरी कॉपी जी कोणी आहे ती इथे बघा, सेकंड पॉईंट, इफ दी डिस्टिलरी और स्पिरिट वेअरहाऊस ऑफिसर हॅज रिसीव दी डुप्लिकेट कॉपी ऑफ इंडेंट फॉर्म, म्हणजे ते पत्र आहे तो जो फॉर्म आहे, दे फॉर्म म्हणजे काय असतं, दॅट इज द रिक्विझिशन ऑफ गुड्स, रिक्विझिशन फॉर ऑर्डर, ऑर्डरसाठीचा तो फॉर्म असतो. सो जर त्या वेअरहाऊस ऑफिसरला जर दुसरी कॉपी मिळाली त्या फॉर्मची फ्रॉम ऑफिसर इनचार्ज ऑफ दी बॉन्डेड मॅन्युफॅक्टरी, मीन्स ऑफिसर इनचार्ज ऑफ दी बॉन्डेड मॅन्युफॅक्टरी सेंड द डुप्लिकेट कॉपी ऑफ दिस फॉर्म टू दी डिस्टिलरी और वेअरहाऊस ऑफिसर. म्हणजे कोण, जो ऑफिसर इनचार्ज आहे बॉन्डेड लॅबोरेटरीचा, तो ती दुसरी कॉपी जी आहे ही त्या वेअरहाऊसच्या ऑफिसरला सेंड करतो. पहिली कॉपी सेंड कोण करतं, लायसन्सी जो कोणी आहे तो सेंड करतो पहिली कॉपी, ओके. देन दुसरी कॉपी जी कोणी आहे ती बॉन्डेड लॅबोरेटरीचा जो कोणी ऑफिसर इनचार्ज असेल तो सेंड करतो. अँड थर्ड कॉपी मीन्स ट्रिप्लिकेट इज रिटेन ॲज अ ऑफिस कॉपी. आणि थर्ड कॉपी आहे ही ॲज अ ऑफिसमध्ये त्या ठेवली जाते, ती जतन, रिटेन म्हणजे करून काय करून ठेवणं, तर जतन करून ठेवली जाते जी तिसरी कॉपी असेल ती. इन देन after that, so on receipt of the duplicate copy of indent from the officer in charge of a bonded laboratory,
द ऑफिसर और ऑफिसर ऑफ डिस्टिलरी और स्पिरिट हाउस देन इश्यूज दैट रेक्टिफाइड स्पिरिट अंडर बॉन्ड अंडर अप्रोप्रिएट कंडीशंस एंड सेंड्स दैट एडवाइस पोर्शन ओके एडवाइस पोर्शन ऑफ द परमिट टू द ऑफिसर इन चार्ज ऑफ द लॅबोरेटरी देन त्याला हे जे रिसीव झाले हे फॉर्म म्हणजे एक फॉर्म लायसन्सीकडून आणि दुसरा कोणाकडून बॉन्डेड लॅबोरेटरीच्या ऑफिसर इन्चार्ज करून जो फॉर्म काय असेल ऑर्डरचा फॉर्म असेल ह्याचा स्पिरिटच्या ऑर्डरचा म्हणजे अल्कोहोलच्या ऑर्डरचा काय असेल फॉर्म असेल सी ट्राय टू अंडरस्टँड इन मराठी ओके देन यू कॅन इझिली राईट डाऊन इन दी इंग्लिश ओके जस्ट ट्राय टू क्लिअर दी कन्सेप्ट बिहाइंड दॅट इट इज कन्सेप्ट इज व्हेरी सिम्पल सो ती जी डुप्लिकेट कॉपी आहे ती रिसीव झाल्यानंतर तो ऑफिसर असेल डिस्टिलरी तो काय करतो इश्यू करतो स्पिरिट अंडर दी बॉन्ड अंडर ॲप्रोप्रिएट कंडिशन अँड देन सेंड्स दी ॲडवाइस पोर्शन ऑफ अ परमिट देन तो सेंड करतो तो पोर्शन तेवढा टू दी ऑफिसर इन चार्ज ऑफ अ बॉन्डेड लॅबोरेटरी सो ही झाली फर्स्ट हे काय आहे प्रोक्युअरमेंट ऑफ अ रेक्टिफाईड स्पिरिट सो फर्स्ट काय केलं जातं रेक्टिफाईड स्पिरिट फॉर मॅन्युफॅक्चर इन बॉन्ड इज ऑप्टेन अंडर बॉन्ड फ्रॉम एनी डिस्टिलरी ऑर स्पिरिट वेअरहाऊस विच इज दॅट स्पिरिट ऑर वेअरहाऊस त्या स्पिरिट वेअरहाऊस शुड बी अप्रूव बाय हुम एक्साईज कमिशनरने त्या स्पिरिट वेअरहाऊसला मान्यता दिलेली असेल त्या स्पिरिट वेअरहाऊसमध्ये आपण हे ऑप्टेन करू शकतो देन दॅट फॉर्म इज इन थ्री कॉपीज विच इज काउंटर साईन बाय दी ऑफिसर इन्चार्ज ऑफ लॅबोरेटरी It is made in the prescribed form. So, original is sent to the distillery or spirit warehouse by the licensee of that bonded manufacturer. Then, duplicate is sent through the officer in charge to the that distillery spirit warehouse. And the triplicate form is written as a copy and in the office. Then, after that, the cost. See. The cost of rectified spirit is paid by the licensee to the respective distillery or warehouse. So, on receipt of a duplicate copy, म्हणजे त्याची जी कॉस्ट असेल रेक्टिफाईड स्पिरिटची बट काय विदाऊट टॅक्स म्हणजे त्याची तेवढी किंमत असेल मीन्स वन लिटर सपोज आता वन लिटर अल्कोहोल कितीला आहे 100 रुपीजला आहे सो ती क्वांटिटी जी लागणार असेल ती सो मॅन्युफॅक्चररने बॉन्डेड लॅबोरेटरीचा जो कोणी इन्चार्ज आहे ऑफिसर इन्चार्ज किंवा लायसन्सी आहे त्यांनी ही क्वांटिटी अगोदर कॅल्क्युलेट करायची असते म्हणजे सपोज 25 ml सिरप बनवायचं आहे और 30 ml सिरप बनवायचं आहे त्याच्यासाठी 5 ml अल्कोहोल लागतं आहे देन 1000 ml बनवायला किती ml अल्कोहोल लागेल तर ती पहिली क्वांटिटी त्यांनी काढून ठेवायची असते अँड देन मग ऑर्डर असते ती प्रिपेअर करायची असते सो दिस इज दी फर्स्ट सो ऑन रिसिप्ट द कॉस्ट इज पेड बाय लायसन्सी टू दॅट रिस्पेक्टिव्ह डिस्टिलरी ऑर वेअरहाऊस बट दॅट कॉस्ट काय त्याच्यावरती टॅक्स कोणताही लागणार नाही 1 लिटर अल्कोहोल 100 रुपीजला आहे ते 100 रुपीजलाच मिळणार आणि टॅक्स कधी लागतो नॉन बॉन्डेड लॅबोरेटरीमध्ये जिथे मेडिसिनल प्रिपरेशनसाठी यूज केलं जात नाही अल्कोहोल तिथे टॅक्स लागत असतो देन आफ्टर दॅट त्याच्यानंतर ऑन रिसिप्ट ऑफ द ड्युप्लिकेट कॉपी ऑफ द इंडेंट फ्रॉम ऑफिसर इन्चार्ज ऑफ द बॉन्डेड लॅबोरेटरी म्हणजे काय त्यांना जी दुसरी प्रत आहे ती ऑफिसर इन्चार्जकडून मिळाली त्या वेअरहाऊसच्या इन्चार्जला और तिथल्या एक्साईज ऑफिसरला देन त्याच्यानंतर मग तो ऑफिसर जो कोणी आहे त्या डिस्टिलरी म्हणजे त्या वेअरहाऊसचा तो इश्यू करतो रेक्टिफाईड स्पिरिट अंडर बॉन्ड अंडर द ॲप्रोप्रिएट परमिट अँड सेंड दॅट ॲडवाईस पोर्शन टू ऑफ परमिट टू दी ऑफिसर इन्चार्ज ऑफ बॉन्डेड लॅबोरेटरी देन नेक्स्ट इज दी व्हेरिफिकेशन म्हणजे त्याची जी स्ट्रेंथ आहे किंवा व्हॉल्यूम जे काही आहे ते काय करावं लागतं व्हेरीफाय करावं लागतं की जेवढी दिली आहे क्वांटिटी तेवढीच आली आहे का ते व्हेरीफाय करावं लागतं सो दी स्ट्रेंथ अँड व्हॉल्यूम ऑफ रेक्टिफाईड स्पिरिट रिसीव अंडर बॉन्ड्स इज व्हेरीफाईड बाय दी
एक्साइज ऑफिसर ऑफ अ बॉन्डेड लॅबोरेटरी हे व्हेरीफाय कोण करतं, स्ट्रेंथ किती आहे, व्हॉल्यूम किती आहे, तर बॉन्डेड लॅबोरेटरीचा एक्साइज ऑफिसर जो असेल तो हे व्हेरीफाय करत असतो. सो द रिसिप्ट ऑफ सच सप्लाय इज एंटर इन द रजिस्टर. नंतर मग ती जी रिसिप्ट आहे ती काय केली जाते, रजिस्टरमध्ये एंटर केली जाते. सो देअर आफ्टर स्पिरिट इज स्टोअर इन परमनंट व्हेसल्स ऑफ स्पिरिट स्टोअर्स ऑफ बॉन्डेड लॅबोरेटरी. त्याच्यानंतर मग ते स्पिरिट आहे ते काय केलं जातं, स्टोअर केलं जातं बॉन्डेड लॅबोरेटरीमध्ये. सो दीज व्हेसल्स दे आर सिक्युअर्ड विथ द टिकीट लॉक्स. टिकीट लॉक्स ते व्हेसल्स जे काही आहेत त्याच्यामध्ये स्टोअर केलेलं आहे, त्यांना टिकीट लॉक्स आहे, सील जे काही आहे, लॉक जे काही आहे. टिकीट लॉक म्हणजे काय ते मी तुम्हाला सांगितलं प्रिव्हियस लेक्चरमध्ये. सो सब्जेक्ट टू प्रोव्हिजन्स ऑफ रूल्स एक्साइज ड्युटी मे बी लिव्ड ऑन दी लॉसेस ड्युरिंग ट्रान्झिस्ट अँड दी कॉपी ऑफ अ ट्रेझरी रिसिप्ट इज सेंड टू दी ऑफिसर ऑफ अ डिस्टिलरी फॉर नेसेसरी ॲडजस्टमेंट इन हिज रजिस्टर. सो ते नेक्स्ट आहे ते काय केलं आहे ती ही काय आहे तर ही प्रोसेस आहे सगळी. पहिलं काय करायचं, इश्यू कर म्हणजे प्रोक्युअर करायचं रेक्टिफाईड स्पिरिट. देन सेकंड वन इज इट्स व्हेरिफिकेशन ऑफ इट्स स्ट्रेंथ अँड व्हॉल्यूम अँड दिस सी कन्साइन्समेंट्स ऑफ रेक्टिफाईड स्पिरिट दॅट इज व्हेरिफिकेशन इज रेक्टिफाईड स्पिरिट विच इज रिसीव अंडर दी बॉन्ड. सो इट्स वॉट व्हेरीफाय काय केलं जातं, व्हॉल्यूम अँड स्ट्रेंथ. आणि त्याच्यानंतर हू चेक दिस ऑर हू व्हेरीफाय दिस, दॅट इज एक्साइज ऑफिसर ऑफ बॉन्डेड लॅबोरेटरी व्हेरीफाय दिस अँड इट इज मेंटेन इन दी रजिस्टर ऑफ फॉर दिस पर्पज. देन दी स्पिरिट इज स्टोअर्ड इन द स्पिरिट स्टोअर. मग ते स्पिरिट आहे ते काय केलं जातं, स्पिरिट स्टोअर जे काही आहे स्पिरिट स्टोअरमध्ये स्टोअर केलं जातं. मीन्स इश्यू केलं आहे प्रोक्युअरमेंटचं काय आहे, पहिल्यांदी काय करायचं आहे आपल्याला, पहिल्यांदी तिथे त्यात कॉपीज देऊन फॉर्म वगैरे देऊन ते केलं जातं. त्याच्यानंतर मग आपल्याला मिळाल्यानंतर मग ते आणण्याची जबाबदारी ही त्या लायसन्सची असते, म्हणजे स्पिरिट वेअरहाऊसमधून, स्पिरिट वेअरहाऊसमधून स्वतःच्या बॉन्डेड लॅबोरेटरीमध्ये आणण्याची जबाबदारी, बॉन्डेड मॅन्युफॅक्चरीमध्ये आणण्याची जबाबदारी ही स्पेसिफिकली तो जो लायसन्सी आहे त्याचीच असते. देन दॅट स्पिरिट इज स्टोअर्ड इन दी स्पिरिट स्टोअर. देन नेक्स्ट सी आफ्टर दॅट दीज आफ्टर रेक्टिफाईड स्पिरिट हॅज बीन रिसिव्ड इट इज व्हेरीफाईड अँड इट इज स्टोअर्ड इन दी वन ऑर मोर व्हेसल्स इन दी स्पिरिट स्टोअर. सो इट इज स्टोअर इन दी स्पिरिट स्टोअर अँड दी व्हेसल्स दॅट शुड बी सिक्युअर्ड विथ दी एक्साइज टिकीट्स लॉक्स. ते तिकीट लॉकमध्ये ते ठेवले जातात, म्हणजे व्हेसल्स आहेत ते व्हेसल्सला पूर्ण लॉक केलं जातं, तिकीट लॉक केलं जातं. देन नेक्स्ट इज द इश्यू ऑफ रेक्टिफाईड स्पिरिट फ्रॉम स्पिरिट स्टोअर. आता बॉन्डेड लॅबोरेटरीच्या स्पिरिट स्टोअरमध्ये ते आलेलं आहे ते परत इश्यू करायचं आहे. सो त्यालासुद्धा परत फुड फर्दर प्रोसिजर असते, असं नाही आहे की फक्त स्पिरिट वेअरहाऊसमधून अल्कोहोल ते आहे ते तेवढं आणलं आणि नाऊ इट्स ओके आता यूज केलं, तर असं नाही आहे. तर अजून त्याला काय असते की स्पिरिट स्टोअरमध्ये आल्यानंतर सुद्धा पण काय करावं लागतं पुढे, आता बघा. सो रेक्टिफाईड स्पिरिट शॅल बी इश्यू ऑन अ रिक्विजिशन ऑफ द लायसन्सी टू द ऑफिसर इनचार्ज. मग ते हे जे रेक्टिफाईड स्पिरिट हे जे आहे ते लायसन्सीला पुढे मॅन्युफॅक्चरिंग करायला कधी मिळतं, तर त्या लायसन्सीने परत काय करायचं, एक्साइज ऑफिसर म्हणजे ऑफिसर इनचार्ज जो कोणी आहे त्या बॉन्डेड लॅबोरेटरीचा त्याला काय करायचं, परत ॲप्लिकेशन लिहून द्यायचं, म्हणजे रेक्विजिशन ऑफ दी लायसन्सी म्हणजे त्याने फॉर्म लिहून द्यायचा, ऑर्डरचा ऑर्डर करण्याचा जो फॉर्म आहे त्याला किती क्वांटिटी लागणार आहे ते त्याने लिहून द्यायचं असतं. देन नेक्स्ट इज सी द क्वांटिटी ऑफ रेक्टिफाईड स्पिरिट सो रिक्वायर्ड इज व्हेरीफाईड इन कन्फर्मिटी विथ द फॉर्म्युला ऑफ द प्रिपरेशन. म्हणजे काय, तर आता त्याने
समजा आता त्याला काय बनवायचं आहे, सिरप बनवायचं आहे, त्याच्यासाठी अल्कोहोल किती लागणार आहे, किंवा एखादं दुसरं काही बनवायचं आहे, कॉस्मॅटिक्स बनवायचं आहे, त्याच्यामध्ये अल्कोहोल किती लागणार आहे. वी हॅड सीन इन दी कॅलामाइन लोशन वी आर ॲडिंग इट अँड अल्कोहोल. अल्कोहोल फर्दर इव्हॅपोरेट्स अँड इट लिव्ह्स दी फिल्म ऑन द स्किन अलॉंग विथ दी ड्रग अँड दॅट अल्कोहोल मग ते काय होतं, इव्हॅपोरेट होतं. सो फॉर्म्युलानुसार म्हणजे प्रिपरेशनचं फॉर्म्युला काय आहे की 1000 ml सिरप बनवायचं आहे और 10,000 ml बनवायचं आहे. 30 ml किती लागतं समजा अल्कोहोल, सपोज दिस इज फॉर एक्झाम्पल, सपोज 30 ml सिरप बनवण्यासाठी अल्कोहोल किती लागत असेल, 5 ml लागत असेल, तर मग 10,000 ml किती लागेल. सो ही क्वांटिटी अगोदर क्रॉस चेक केली जाते अँड देट इज क्रॉस चेक बाय दी एक्साइज ऑफिसर. सो ही व्हेरीफाय दॅट क्वांटिटी ऑफ दी रिक्वायर्ड स्पिरिट. सो रिक्वायर्ड इज व्हेरीफाईड इन कन्फर्मिटी विथ दी फॉर्म्युला ऑफ दी प्रिपरेशन. देन the officer in charge of bonded laboratory issues required quantity of rectified spirit from the spirit store. Then मग ते काय केलं जातं, इश्यू केलं जातं ह्याच्यानंतर, ती क्वांटिटी चेक केल्यानंतर. सो दी मॅन्युफॅक्चरर शुड कीप ऑल दी इन्ग्रेडियंट्स ऑफ दी प्रिपरेशन रेडी अँड मिक्स दी अल्कोहोल इमिडिएटली इन प्रेझेन्स ऑफ अ ऑफिसर इन चार्ज. सो हे जे मॅन्युफॅक्चरिंग आहे, सो इट इज डन ओनली इन दी प्रेझेन्स ऑफ दी ऑफिसर इन चार्ज. सो दॅट मॅन्युफॅक्चरर दॅट इज लायसन्सी ही शुड रेडी ऑल दी इन्ग्रेडियंट्स विच आर रिक्वायर फॉर दी फॉर्म्युलेशन and when they are using alcohol as a solvent or as any for medicinal purpose, so do that processes quickly in the presence of that officer in charge only. Then all the rectified spirit issued is to be used immediately for the preparation in the presence of officer in charge. Then rectified spirit is not issued for any purpose other than manufacture of medicinal and toilet preparation. Manje kay ki rectified spirit he je kahi ahe, so medicinal and toilet preparation shivay dusrya kontyahi hyachyasathi issue kele jat nahi. Manje फक्त ह्याच्यासाठी मॅन्युफॅक्चरिंग करायचं आहे मेडिसिनल अँड टॉयलेट प्रिपरेशनचं, तेव्हाच काय केलं जातं ते, तर इश्यू केलं जातं. सो त्याच्याशिवाय इतर कोणत्याही कारणांसाठी ते इश्यू केलं जात नाही. देन नेक्स्ट सी पॉईंट हियर, मोट पॉईंट इज हियर, एव्हरी टाईम परकोलेटर ऑर एनी व्हेसल, म्हणजे प्रत्येक वेळेला जे व्हेसल यूज केलेलं आहे फॉर दी अल्कोहोल इज बीइंग चार्ज दॅट अ लेबल शुड बी अटॅच इन दी फॉलोईंग पर्टिक्युलर्स. म्हणजे त्या व्हेसल्सवर जे मध्ये आपण स्टोअर केलेलं आहे, कंटेनर्समध्ये स्टोअर केलेलं आहे, सो त्याच्यावरती काय असले पाहिजेत, लेबलमध्ये काय काय मेन्शन केलेलं असलं पाहिजे, नेम अँड बॅच नंबर ऑफ अ प्रिपरेशन, त्याचं नेम आणि त्याचा बॅच नंबर. देन डिस्क्रिप्शन अँड क्वांटिटी ऑफ दी अल्कोहोल, म्हणजे त्याचं डिटेल डिस्क्रिप्शन, म्हणजे काय डिटेल त्या अल्कोहोलची स्ट्रेंथ काय आहे, किती ml आहे ते. देन क्वांटिटी किती ml, 100 ml अल्कोहोल आहे, 50 ml अल्कोहोल आहे त्याच्यामध्ये स्टोअर केलेलं आहे ते. देन दी डेट ऑफ रिमूवल ऑफ सच प्रिपरेशन अँड क्वांटिटी रिमूव, म्हणजे त्याच्यामधलं आपण किती काढून घेतलेलं आहे अल्कोहोल. 100 ml कंटेनर आहे, त्याच्यामधलं 50 ml अल्कोहोल काढून घेतलेलं आहे. सो रिमूवल आपण किती केलेलं आहे, त्यांनी क्वांटिटी आपण किती रिमूव्ह केलेली आहे, त्याची क्वांटिटी आपण किती रिमूव्ह केली आहे आणि त्याची डेट काय आहे, हे काय केलं जातं, त्या लेबलवरती कंटेनरच्या लेबलवरती हे मेन्शन करायचं असतं. सो हे काय आहे, इश्यू ऑफ दी रेक्टिफाईड स्पिरिट फ्रॉम कुठून, स्पिरिट स्टोअरमधून, म्हणजे स्पिरिट स्टोअर कोणाचं, तर बॉन्डेड लॅबोरेटरीचं स्पिरिट स्टोअर, त्याच्यामधून हे काय केलं जातं, रेक्टिफाईड स्पिरिट आहे ते इश्यू केलं जातं. सो दी लायसन्सी सबमिट्स अ रिक्विझिशन फॉर रेक्टिफाईड स्पिरिट इन प्रिस्क्राईब प्रो फॉर्मा टू दी ऑफिसर इन चार्ज ऑफ अ बॉन्डेड लॅबोरेटरी. देन वॉट दी क्वांटिटी ऑफ रेक्टिफाईड स्पिरिट सो रिक्वायर इज व्हेरीफाईड इन कन्फर्मिटी विथ दी फॉर्म्युला ऑफ द प्रिपरेशन. देन वॉट ऑफिसर इन चार्ज वॉट डू ही इश्यू दॅट रिक्वायर्ड क्वांटिटी ऑफ दी स्पिरिट फ्रॉम रेक्टिफाईड स्पिरिट फ्रॉम दी स्पिरिट स्टोअर्स. देन
See all the these rectified spirit so is to be used immediately for the preparation of a medicinal and toilet preparation in the presence of officer in charge only. Then the vessels or containers which we are going to use for the storage of the alcohol that should have label in that should be mentioned name and batch number of preparation, then its description and quantity of the alcohol placed in it and the date of removal of such preparation and quantity removed. So that should be mentioned on the that vessels or that container. Then नेक्स्ट सी हे काय झाली प्रोसिजर कसली झाली इश्यू रेक्टिफाईड स्पिरिट म्हणजे फर्स्ट आपण काय केलं स्पिरिट वेअरहाऊसमध्ये जाऊन तिथून ते प्रोसिजर त्या फॉलो करून ड्युप्लिकेट फॉर्ममधून तिथून ते आणलं स्पिरिट आहे ते देन ते व्हेरीफाय केलं ऑफिसर इन्चार्जने त्याचं स्ट्रेंथ व्हॉल्यूम आहे ते देन ते स्टोअर केलं स्पिरिट स्टोअरमध्ये मग ते स्पिरिट स्टोअरमध्ये जे स्टोअर केलेलं आहे ते परत काय केलं त्या लायसन्सीने मॅन्युफॅक्चरिंगसाठी इश्यू केलं देन आफ्टर कम्प्लिशन ऑफ दी मॅन्युफॅक्चर प्रिपरेशन इज ट्रान्सफर टू द फिनिश गुड स्टोअर्स वेर इट इज मेजर अँड इट इज स्टोअर्ड इन दी व्हेसल्स म्हणजे त्याच्यानंतर काय केलं जातं मॅन्युफॅक्चरिंग कम्प्लीट झाल्यानंतर मग ते जे प्रिपरेशन आहे ते ट्रान्सफर कुठे केलं जातं तर फिनिश गुड स्टोअर्समध्ये म्हणजे जिथे आपण फिनिश गुड स्टोअर्स मेडिसिनल प्रिपरेशन जी बनवून झालेली आहेत ते स्टोअर करतो देन इथे तिथे काय केलं जातं मेजर केलं जातं आणि स्टोअर कुठे केलं जातं व्हेसल्समध्ये प्रोव्हाइडेड फॉर दी पर्पज अँड अकाउंटेड फॉर इन अ रजिस्टर व्हेसलमध्ये ते स्टोअर केलं जातं आणि रजिस्टरमध्ये त्याची नोंदणी केली जाते रजिस्टरमध्ये देन लायसन्सी इज परमिटेड टू टेक दी फ्री सॅम्पल रिक्वायर्ड फॉर दी ॲनालिसिस म्हणजे ॲज द ऑफिसर इनचार्ज कन्सिडर्स नेसेसरी फॉर दी ॲनालिसिस म्हणजे सॅम्पलिंग जे काही आहे जर ते ऑफिसर इनचार्ज असेल म्हणजे तो जो एक्साइज ऑफिसर आहे त्या लॅबोरेटरीचा सो दी एक्साइज ऑफिसर ही कॅन विड्रॉ दी टू सॅम्पल्स फ्रॉम दी ईच बॅच देन ईच बॅच ओके फॉर दी ॲनालिसिस अँड डिक्लेरेशन ऑफ दी स्ट्रेंथ ऑफ अल्कोहोल अँड मेडिकामेंट्स म्हणजे अल्कोहोल त्याच्यामध्ये किती आहे ते मेजर करण्यासाठी आणि सॅम्पलिंगसाठी ते घेऊ शकतात सो आफ्टर देन ही सेंड वन इज सेंड टू दी केमिकल एक्झामिनर अँड त्यातला आता ते जे सॅम्पल जे काही घेतलेलं आहे सो त्याच्यामधल्या त्याच्या काही म्हणजे आता समजा दोन सॅम्पल घेतलेली आहेत सो दॅट बोथ आर सेंड टू दी केमिकल एक्झामिनर अँड अदर टू दे आर केप्ट अंडर दी एक्साइज टिकीट लॉक ते दोन एक्साइज टिकीट लॉकच्या अंडर स्टोअर केले जातात सो आफ्टर दी देन केमिकल एक्झामिनरकडून रिपोर्ट आल्यानंतर सो आफ्टर दी रिसिप्ट ऑफ द रिपोर्ट फ्रॉम दी केमिकल एक्झामिनर द डुप्लिकेट सॅम्पल शुड बी रिटर्न टू फिनिश गुड्स stores and if the chemical examiner declares the strength is more than 3% over proof म्हणजे काय तर त्याच्यामध्ये जास्त अल्कोहोल असेल सो दी स्ट्रेंथ डिक्लेअर बाय मॅन्युफॅक्चर ऑर हॅज बीन डिक्लेअर्ड टू बी स्पुरियस तर मग ते काय असते स्ट्रेंथ स्पुरियस असते म्हणजे सॅम्पलिंग करत असताना केमिकल एक्झामिनरला असं आढळून आलं की ह्याच्यामध्ये अल्कोहोल जास्त आहे आपण काय बोलतो ओव्हर प्रूफ आहे मीन्स मोर दॅन जर ॲब्सोल्यूट अल्कोहोल आहे रिक्वायर्डपेक्षा सो जर मोर दॅन अल्कोहोल असेल रिक्वायर्डपेक्षा देन व्हॉट इट विल प्रोड्यूस इज इट विल प्रोड्यूस दी युफोरिया लाईक कंडिशन्स इट विल प्रोड्यूस द टॉक्झिक इफेक्ट्स ऑन दी ह्युमन बॉडी सो इट विल बी कन्सिडर्ड ॲज अ ओव्हरप्रूफ अँड देन इट इज कन्सिडर्ड ॲज अ स्पुरियस ते स्पुरियस म्हणून काय केलं जातं डिक्लेअर केलं जातं अँड देन सी देन मग ती जी बॅच आहे समजा ते स्पुरियस आहे त्याच्यामध्ये जास्त अल्कोहोल आहे सो ते ह्याच्या ओपिनियन एक्साइज ऑफिसरच्या ओपिनियन असतात की ती बॅच डिस्ट्रॉय करायची किंवा परत प्रिपेअर करायची इज होली डिपेंड ऑन दॅट एक्साइज ऑफिसर ऑनली देन सी एनी क्वांटिटी लेफ्ट ओवर आफ्टर ॲनालिसिस शुड बी मिक्स विद द मेन बल्क ऑफ दी बॅच बिफोर इट इज मेजर अँड स्टोअर
देन क्वांटिटी यूज बाय द लायसन्सी शुड बी अकाउंटेड सेपरेटली, म्हणजे लायसन्सीने ह्याच्यासाठी सॅम्पलिंगसाठी जी क्वांटिटी वगैरे जी काही यूज केली आहे तर ती सेपरेट लिहून ठेवायची. देन ऑल दी सॅम्पल्स फॉर दी ॲनालिसिस शुड बी सप्लाइड फ्री ऑफ कॉस्ट बाय दी लायसन्सी, म्हणजे विदाऊट पेईंग एनी कॉस्ट दी ॲनालिसिस इज डन. मीन्स फॉर ॲनालिसिस शुड बी सप्लाय, म्हणजे सप्लाय करत असताना ॲनालिसिससाठी, सो फ्री ऑफ कॉस्ट बाय दी लायसन्सी. So this is what we had seen, that is issue of rectified spirit from the spirit store. Then after that storage of the finished products, okay, because product is made, so it that should be stored in the jars and bottles, so each containing not less than 80 fluid ounce volume. So ते कशामध्ये स्टोअर करायचे असतात त्या बॉटल, प्रत्येक त्याची कॅपॅसिटी काय असेल, नॉट लेस दॅन 80 फ्लुइड ऑन्स व्हॉल्यूम ही त्याची काय असेल कॅपॅसिटी असेल त्या ह्याच्यामध्ये स्टोअर करायच्या. वन फ्लुइड ऑन्स मीन्स वॉट वी हॅड सीन इन द सुटिक्स प्रॅक्टिकल, वन फ्लुइड ऑन्स इज इक्वल टू हाऊ मच, इट्स 30 ml. सो वेअर वी आर यू स्टोअरिंग दिस, सो कशामध्ये ठेवायचं आहे, तो जो कंटेनर आहे त्याची कॅपॅसिटी 80 फ्लुइड ऑन्स व्हॉल्यूमपेक्षा कमी नसायला पाहिजे. देन एव्हरी कंटेनर ऑफ दॅट फिनिश्ड प्रिपरेशन शूड बियर अ लेबल, त्याच्यावरती काय असलं पाहिजे, त्या कंटेनरवरती लेबल असलं पाहिजे, फिनिश म्हणजे जे बनवून झालेलं आहे. सो त्याचं नेम, देन बॅच नंबर, अल्कोहोल स्ट्रेंथ, नेम ऑफ दी मॅन्युफॅक्चरर, ॲक्च्युअल कंटेंट इन लिटर्स, देन डेट ऑफ स्टोरेज, हे त्याच्यावरती असलं पाहिजे. देन दे कंटेनर्स विच आर देअर दे शुड बी अरेंज इन सुटेबल रॅक्स, सो दॅट इज इट कॅन बी इझिली बॅच कॅन बी इझिली आयडेंटिफाय. छोटे कंटेनर असतील तर ते वरच्या साईडला ठेवायचे, देन थोडे मोठे मधोमध ठेवायचे, आणि एकदम जे मोठे कंटेनर्स असतील खूप जास्त कॅपॅसिटीचे ते रॅकमध्ये एकदम खाली ठेवायचे. अशा प्रकारे त्याची अरेंजमेंट आहे ती करायची असते. देन नेक्स्ट सी दीज, हे जे प्रिपरेशन्स आहेत, ओके, सो सच प्रिपरेशन्स मे बी केप्ट इन दी फिनिश स्टोअर फॉर अ पिरियड ऑफ 3 years. सो हाऊ एवर स्टोरेज पिरियड मे बी एक्सटेंडेड बियॉन्ड द 3 years विथ परमिशन ऑफ एक्साईज कमिशनर. हे प्रिपरेशन जे आहे फिनिश स्टोअरमध्ये 3 वर्षासाठी ठेवले जातात, आणि समजा हा जो त्याचा ठेवणीचा पिरियड आहे, स्टोरेज पिरियड आहे, हा 3 years पेक्षा जर तुम्हाला जास्त ठेवायचं असेल तर त्याला एक्साईज कमिशनरची परवानगी लागते, परमिशन लागते. देन ही जी प्रिपरेशन्स आहेत विच आर रेडी फॉर यूज दॅट आर फिल्ड इन बॉटल्स ऑर कंटेनर्स ऑफ नॉट लेस दॅन 57 ml कंटेंट. मग हे जे सगळे प्रिपरेशन्स आहेत ते ह्याच्यामध्ये ठेवले जातात की ज्याची कॅपॅसिटी 57 ml पेक्षा कमी नसेल अशा कंटेनरमध्ये स्टोअर केले जातात. सो हाऊएवर सच प्रिपरेशन मे बी फिल इन बॉटल्स or containers of smaller capacity by an order in writing from the excise commissioner. Then see this record of the all deficiencies in the bulk content of finished preparation that should be kept by the officer in charge and report to the excise commissioner quarterly. म्हणजे काय की सगळं जे स्टोअर केलेलं आहे फिनिश गुड स्टोअर आहे, सो सगळ्या ह्याचा जो रेकॉर्ड आहे हा क्वार्टरली म्हणजे आफ्टर 4 months ऑर लाईक दॅट एक्साईज कमिशनरला त्याचा रिपोर्ट आहे हा पाठवला जातो. अँड सी म्हणजे कसला जर काही डिफिशियन्सी जर असेल तर बल्क कंटेंटमध्ये जर काही कमतरता असेल तर, सो दी ई सी इज सॅटिस्फाईड दॅट द डिफिशियन्सी वॉज ड्यू टू नॅचरल ऑर अनअवॉर्डेबल
रीजन, जर ते एक्साइज कमिशनर आहे, जर त्यांना असं वाटलं की ह्या ज्या डेफिशियन्सी आहे समजा काही ह्याच्या स्टोरेजमध्ये, म्हणजे कमतरता आहे, सो समजा ही नॅचरली आहे म्हणजे नैसर्गिक कारणामुळे आहे और अनअवॉर्डेबल रिझनमुळे आहे, म्हणजे काय तर आपल्याला ह्याचं काही रिझन आहे, काही कारण आहे ती आपल्याला टाळता येऊ शकत नाहीत, म्हणजे आपल्या आवाक्याबाहेरचं आहे असं जर काही असेल. अँड दॅट अल्कोहोलिक प्रिपरेशन हॅज नॉट गॉन इन टू द कन्झम्पशन ही मे रिमिट द ड्युटी पेएबल. सो इसी सॅटिस्फाय दॅट कंडिशन अँड दॅट अल्कोहोलिक प्रिपरेशन हॅज नॉट गॉन इन टू द कन्झम्पशन, आणि ते अल्कोहोलिक प्रिपरेशनचा समजा पुढे ते यूज झाला नाही, सो ते परत काय करतात, ते जे त्याच्यावरती पे केलेलं असेल जे काही ती अमाऊंट आहे ती रिटर्न केली जाते. वी आर सीईंग दी स्टोरेज ऑफ अ फिनिश प्रॉडक्ट्स. इन दॅट वी हॅड सीन दॅट प्रिपरेशन मॅन्युफॅक्चर इज रिमूव इमिडिएटली टू द फिनिश स्टोअर्स, देन इट इज स्टोअर्ड इन द व्हेसल जार्स ऑर बॉटल्स, देन इट शुड नॉट हॅव कॅपॅसिटी मीन्स वन फ्लुइड. वी हॅड सीन 18 फ्लुइड औन्स, सो इट्स नियरली 18 फ्लुइड औन्स, इट्स नियरली 2273 ml. ओके त्याची कॅपॅसिटी असते ती जनरली. देन इट शूड बियर द लेबल, इट शूड कंटेन नेम, बॅच नंबर, अल्कोहोलिक स्ट्रेंथ, नेम ऑफ मॅन्युफॅक्चरर, ॲक्च्युअल कंटेंट इन लिटर्स, डेट ऑफ स्टोरेज. देन दीज इट कंटेनर दॅट शूड बियर द नेम अँड दीज जनरल कंडिशन्स आर देअर. सो मॅन्युफॅक्चरर मे एनी टाईम रिमूव प्रिपरेशन्स आफ्टर पेमेंट ऑफ एक्साइज ड्युटी ऑर अदरवाईज इन बॉन्ड टू बॉन्डेड वेअरहाऊस ऑर फॉर एक्सपोर्ट. ओके, सो हे काय आहे तर स्टोरेज आहे फिनिश प्रॉडक्ट्सचं बनवल्यानंतरचं. देन नेक्स्ट आता ह्याच्यामधला मॅन्युफॅक्चर इन बॉन्ड, ह्याच्यामधली आता लास्टची जी प्रोसिजर आहे सो लास्टची प्रोसिजर काय आहे तर इश्यू ऑफ प्रिपरेशन्स फ्रॉम बॉन्डेड लॅबोरेटरी. आता काय केलं जातं नंतर, हे काय केलं जातं, इश्यू केलं जातं पुढे. आता ज्यांना मेडिसिनल पर्पजेससाठी हे हवं आहे त्यांना पुढे काय केलं जातं तर इश्यू केले जातात ही अल्कोहोलिक प्रिपरेशन, बॉन्डेड लॅबोरेटरी इश्यू करते. सो सी नाऊ, अल्कोहोलिक प्रिपरेशन्स कॅन बी फ्रॉम बॉन्डेड लॅबोरेटरी कॅन बी टेकन आउट बाय अ मॅन्युफॅक्चरर बाय मेकिंग अन ॲप्लिकेशन टू द एक्साइज ऑफिसर इन द प्रिस्क्राइब फॉर्म आफ्टर पेईंग दी ड्युटी ऑन इट. आता आत्तापर्यंत तुम्ही बघितलं होतं की आत्तापर्यंत इथे कुठेही टॅक्स लागलेला नव्हता आत्तापर्यंतच्या प्रोसिजरमध्ये, स्टार्टिंग फ्रॉम इश्यू ऑफ रेक्टिफाईड स्पिरिट टू स्टोरेज कुठेही टॅक्स आहे तो पे करावा लागलेला नव्हता. बट आता त्याला काय करायचं आहे, पुढे त्याला इश्यू करायचं आहे, सो मग आता त्यांना काय करावा लागतो, टॅक्स आहे हा पे करावा लागतो, दॅट इज ड्युटी हॅव टू पेड. सो अल्कोहोलिक प्रिपरेशन ही जी काही आहे बॉन्डेड लॅबोरेटरीने बनवलेली, सो इट कॅन बी टेकन आउट बाय अ मॅन्युफॅक्चरर बाय मेकिंग अन ॲप्लिकेशन टू द एक्साइज ऑफिसर, मीन्स पुढे जो कोणी मॅन्युफॅक्चरर आहे त्याला हे लागणार आहे. सो तो काय करतो, एक्साइज ऑफिसर जो कोणी आहे, सो इट इज टेकन आउट बाय अ मॅन्युफॅक्चरर बाय मेकिंग अन ॲप्लिकेशन टू द एक्साइज ऑफिसर, म्हणजे तोच बॉन्डेड लॅबोरेटरीचा जो मॅन्युफॅक्चरर आहे तो काय करतो, एक्साइज ऑफिसरला ते देतो, ते पे जे काही आहे ते पे अमाऊंट आहे तो पे करतो. देन एक्साइज ऑफिसर आफ्टर चेकिंग द एंट्रीज अँड रिलीजिंग द ड्युटी पेएबल अलाउज द रिक्वायर्ड क्वांटिटीज टू बी रिमूव आफ्टर इश्युईंग अ परमिट. मग त्याच्यानंतर मग एक्साइज ऑफिसर आहे, सो ह्या सगळ्या कंडिशन्स आहेत ह्या चेक करून, देन एंट्रीज आहेत सगळ्या चेक करून, देन त्याने ड्युटी म्हणजे त्याच्यावरती टॅक्स भरलेला आहे का नाही हे चेक करून मग ते काय करतात, देतात. मीन्स दीज अल्कोहोलिक प्रिपरेशन्स अँड प्रिपरेशन्स कंटेनिंग दी ओपियम, इंडियन हेम्प, अदर नार्कोटिक ड्रग्स अँड नार्कोटिक्स आर इश्यू फ्रॉम बॉन्डेड मॅन्युफॅक्टरी ऑन पेमेंट ऑफ एक्साइज ड्युटी. देन लायसन्सी ऑर ऑथराइज रिप्रेझेंटेटिव्ह प्रेझेंट्स ड्युली साईन ॲप्लिकेशन इन प्रिस्क्राइब प्रोफॉर्मा टू द ऑफिसर इन चार्ज ऑफ द बॉन्डेड
लैबोरेटरी. देन सी दिस आफ्टर चेकिंग द एंट्रीज एंड रियलाइजिंग द ड्यूटी पेएबल द ऑफिसर इन चार्ज इश्यूज अ परमिट फॉर द रिमूवल ऑफ रिक्वायर्ड क्वांटिटी ऑफ प्रिपरेशन. सो चेक केल्यानंतर एंट्री टॅक्स भरलेला आहे ह्याची खातरजमा करून घेतल्यानंतरच जो ऑफिसर इन्चार्ज आहे तो काय करतो, अलाव करतो, परमिट करतो तो रिमूवल ऑफ रिक्वायर्ड क्वांटिटी ऑफ प्रिपरेशन. देन सी दिस ड्युटीएबल गुड्स दे आर नॉट इश्यू ऑन दी हॉलिडेज दॅट इज संडेज ऑर अदर हॉलिडेज. ज्यावेळी हे गुड्स आहेत हे इश्यू केले जात नाहीत. अँड इट इज हॅविंग सी सर्टन स्पेसिफिक टायमिंग दॅट इज ड्युटीएबल गुड्स कॅनॉट बी डिलिव्हर फ्रॉम बॉन्डेड मॅन्युफॅक्चरी ऑर अ बँडेड वेअर हाऊस बिफोर 6 AM अँड आफ्टर 6 AM म्हणजे 6 सकाळी 6 अगोदर किंवा 6 नंतर काहीही हे काय केलं जात नाही, इश्यू केलं जात नाही ह्याच्यामधून. ह्याच्या स्पेसिफिक टायमिंग आहे तर 6 AM to 6 PM असते इश्यू करण्याचं, त्याच्यासाठी स्पेसिफिक टायमिंग असतं. आणि हॉलिडेजच्या दिवशी, हॉलिडेजच्या दिवशी पण सुद्धा काय केलं जात नाही, ते इश्यू केलं जात नाही. अँड सी व्हेरी इम्पॉर्टंट, विदाऊट पेमेंट ऑफ एक्साइज ड्युटी प्रिपरेशन्स मे अदरवाइज बी रिमूव्ड इन बॉन्ड टू बॉन्डेड वेअरहाऊस ऑर फॉर एक्सपोर्ट. मीन्स इन सम केसेस विदाऊट पेमेंट, पेमेंट न करता सुद्धा, एक्साइज ड्युटी पे न करता सुद्धा एक्साइज ड्युटी प्रिपरेशन इट कॅन बी अदरवाइज रिमूव इन बॉन्डेड टू नॉन बॉन्डेड वेअरहाऊस, दुसऱ्या वेअरहाऊसमध्ये रिक्वायरमेंट असेल ऑर फॉर एक्सपोर्टसाठी काय केलं जातं, हे यूज केलं जातं फर्दर पुढे जाऊन. सो ही काय आहे तर दिस इज दी सी नाव इज सच प्रोसिजर. हे काय आहे, मॅन्युफॅक्चर इन बॉन्ड. सो कसं हे केलं जातं त्याची ही प्रोसिजर आहे. सो इथे हे काय केलं जातात, पहिलं तर अल्कोहोलिक हे जे प्रिपरेशन्स आहेत फ्रॉम बॉन्डेड लॅबोरेटरी दॅट कॅन बी टेकन आउट बाय दी मॅन्युफॅक्चरर बाय, पहिलं ते काय करतात, ॲप्लिकेशन करतात एक्साइज ऑफिसरला आणि त्याच्यावरतीतली जे जो टॅक्स आहे तो पे करतात. देन एक्साइज ऑफिसर्स चेक करतात ते, त्या एंट्रीज सगळ्या चेक करतात आणि मग ते पुढे जाऊन ते परवानगी देतात रिमूव्ह करण्यासाठी. देन सी दिस ड्युटीएबल गुड्स दे आर नॉट डिलिव्हर्ड ऑन हॉलिडेज अँड टायमिंग, पर्टिक्युलर टायमिंग इज ओनली 6 AM टू 6 PM ओनली. सो बिफोर दॅट, बिफोर 6 PM अँड आफ्टर 6 PM इट इज नॉट डन दॅट इज इश्यूइंग ऑफ द प्रिपरेशन. देन सी दिज अल्कोहोलिक प्रिपरेशन्स अँड दी प्रिपरेशन विच कंटेन ओपियम, इंडियन हेम्प अँड अदर नार्कोटिक ड्रग्स अँड नार्कोटिक्स आर इश्यू फ्रॉम बॉन्डेड मॅन्युफॅक्टरी ऑन पेमेंट ऑफ एक्साइज ड्युटीज ओनली. सो दिस इज दी मॅन्युफॅक्चर इन दी बॉन्ड. सो मेनी टाइम्स यू मे आस्क द क्वेश्चन डिफरन्शिएट बिटवीन दी बॉन्डेड लॅबोरेटरी ऑर नॉन बॉन्डेड. सो बॉन्डेड मीन्स वॉट, इट्स अ मॅन्युफॅक्चर इन दी बॉन्ड. सो देन आफ्टर दॅट नेक्स्ट क्लास वी आर गोइंग to see non-bonded laboratory also, then its structure, then that is manufacturer manufacturing outside the bond, then which procedure is there in that we are going to see in the next lecture. And from these two you have to write down the differentiate between these. Okay, so what we had seen today in the manufacturing bond, that is the procedure for procuring the rectified spirit, procedure for obtaining the rectified spirit. So first what you have to do, that is three forms, the triplicate forms, that and you have to send it one to the that is warehouse, distillery warehouse, then by licensee, and second one through the officer in charge to the distillery warehouse, and third one that copy is written in the office. Then after that verification is done in the strength of a volume and in means strength and volume verification is done. Then issue of a rectified spirit from the spirit stores is done. So by filling the form and like that. Then next is the storage
of finished product then it is stored then issue of the preparations from a bonded laboratory alcohol preparation from a bonded manufacturing okay so this is all about the today's class so listen this again and if you have any difficulty you can ask me anytime thank you so much for fully watching this video stay happy stay safe